Dr. Subhash Musale, MBBS MD, Medicine, consultant physician, cardiologist and diabetologist and lifestyle expert. आपण मागच्या व्हिडिओमध्ये प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप आणि प्रिव्हेंशनचं इम्पॉर्टन्स ऐकलं होतं, ते का करायला पाहिजे. तर मी आज बऱ्याच वेळ मी बघतो हे की जसं की आपल्याला बऱ्याच पेशंट बघतो की ते कुठं कोणतं तरी हेल्थ पॅकेज करतात, त्यांच्यात बऱ्याच वेळ लिहिलेलं असते की 356 टेस्ट, 525 टेस्ट किंवा अशा टेस्टच्या मागे न जाता आपल्याला असे पॅकेज न करता तुमच्या डॉक्टर्सनी ॲडवाइस केलेले किंवा आपल्याला जे बिमारी पाहायची येते त्याचे चेकअप करण्यासाठीचे आपण पॅकेज घ्यायला पाहिजे. जसे की आम्ही आमच्या हॉस्पिटल्समध्ये एक 3 प्रकारचे पॅकेज केलेले आहेत की यंग पेशंटसाठी आमच्याकडे एक प्रिव्हेंटिव्ह हेल्थ कार्डियाक हेल्थ चेकअप म्हणतो आम्ही त्याला, त्याचे पॅकेज आहे. जे 35च्या पुढे आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे संपूर्ण कार्डियाक प्लस अदर डिसीजेस इन्क्लुडेड पॅकेज आहे. आणि एक स्त्रियांसाठी स्पेशल स्त्रियांसाठीच पॅकेज आहे, कारण स्त्रियांचे आजार आणि स्त्रियांचे काही प्रॉब्लेम्स हे पुरुषांपेक्षा अधिक असतात. त्याच्या असे 3 प्रकारचे पॅकेज आहेत. त्याच्या 3 प्रकारच्या पॅकेजची बऱ्याच गोष्टी मी डिटेलमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्याला जर हृदयाचं टेस्ट करायची असेल तर हृदयाची टेस्ट कशात करतो आपण? तर आपल्याला जर आपल्या घरात हृदयाबद्दल आपल्याला भीती वाटत असेल तर हृदयाची टेस्ट करण्यासाठी आपल्याला ECG, इको म्हणजे काय असते? इको ही सोनोग्राफी, हृदयाची सोनोग्राफी. त्याच्यात आपल्याला हृदयाच्या झडपाबद्दल, त्याच्या मोशन्सबद्दल, त्याच्या फंक्शनबद्दल माहिती मिळते. TMT ही एक हृदय रोग माहीत करण्याची एक टेस्ट आहे. तसेच आपल्याला जर हृदयरोग, दुसरा एक सिटी अँजिओग्राफीतही आपल्याला हृदयरोगाबद्दल माहीत पडते. दीज आर द नॉन इन्व्हेजिव्ह टेस्ट. नॉन इन्व्हेजिव्ह म्हणजे आपल्याला याच्यासाठी कोणतेही ऑपरेशन करण्याची गरज नाही. ब्लडमध्ये टेस्ट करायचं असलं तर आपल्याला लिव्हरमध्ये लायकोप्रोटीन्स B आणि होमोसिस्टिन ह्या गोष्टी आपण हृदयासाठी चेकअप करू शकतो. तर हे हृदयाबद्दल झालं. तर अशा हे हृदयाच्या चेकअप बद्दल झालं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी पुढच्या गोष्टीबद्दल सांगतो. तर आशा करतोय तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.